साहेब ठाकरेंनी मराठी भाषिक मराठी लोकांच्या करता विशेषतः मुंबईच्या करता काढलेली ती संघटना ती नंतर सर्वदूरपर्यंत महाराष्ट्रामध्ये पोहोचली। त्यांचे ध्येय धोरणे त्यांचे विचार बाळासाहेबांनी सर्वदूरपर्यंत पोहोचवले। ती शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची आहे। त्याच्यानंतर बाळासाहेबांनी हयातीतच त्या शिवसेनेचं नेतृत्व आता माझं वय झाल्यामुळे मी उद्धव ठाकरेजींच्याकडे देतोय आणि युवा नेतृत्व आदित्य ठाकरेंच्याकडे देतो असं शिवाजी पार्कला सर्व शिवसैनिकांच्या आणि तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या समोर त्यांनी सांगितलेलं आहे। त्याच्यामुळं आपण जयंत पाटील साहेब आमचे प्रांताध्यक्षांनी काढलेलं काहीतरी वेगळा अर्थ काढू नका। त्यांचा तसा अजिबात म्हणण्याचा हेतू नसेल कारण माझी त्यांची भेट नाही, परंतु आहे ती शिवसेना बाळासाहेबांनी काढलेली। आता त्या शिवसेनेचं नेतृत्व उद्धवजींच्याकडं आहे आणि युवा शिवसेनेचं नेतृत्व आदित्य ठाकरेंच्याकडं आहे। ही त्यांची शिवसेना आहे, ते सगळे मिळून ती शिवसेना चालवतात। पाटलांच्या वक्तव्यावर भास्कर जाधव जे आहेत ते कुणाच्याही दुजोऱ्याला काही महत्त्व नाही आहे, त्यांची शिवसेना त्यांच्याबरोबर आहे। आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करतो, आमचे राष्ट्रवादीचे विचार आम्ही पोचवतो आणि काँग्रेस काँग्रेसचं काम करते। समाजवादी पार्टी असेल, CPI असेल, CPM असेल, शेकाप असेल, सगळे पक्ष आपापल्या परीनं काम करत असतात। आता काही वेळेस राजकीय काही स्थित्यंतर अशी घडतात, जसं मागे वाजपेयी साहेब पंतप्रधान असताना एका पक्षाचं सरकार येण्याचे दिवस संपलेले होते म्हणून NDA त्यांनी स्थापन केला, तसंच त्याच्यानंतर UPA स्थापन झाला, त्याचं नेतृत्व सोनियाजी आणि डॉक्टर मनमोहन सिंगजी करत होते आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये आज देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब करतात। त्याच्यावर तुम्ही कारण नसताना धजमा करण्याचा प्रयत्न करू नका। जे ते पक्ष आणि त्यांची विचारधारा त्यांची विचारसरणी ही त्यांच्याबरोबर आहे आणि ते आपापल्या परीनं त्वजा लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात। निलंबन झालं, आपण आक्रमक भूमिका घेतली नाही म्हणून शरद पवार साहेब नाराज आहे असं बोललं जातं, हे दादांत खोटं आहे। तुम्हाला कोणी ह्या कंड्या पेटवतं? कुणी सांगितलं? पवार साहेबांनी फोन करून सांगितलं? उगीच तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला विचारायचा प्रश्न अधिकार आहे, परंतु मी तर साहेबांच्या रोज संपर्कात असतो। आपल्या ज्ञानामध्ये अशी कुणी भर घातली? काय होतं, तुम्हाला ब्रेकिंग न्यूज काही मिळत नाही म्हणून अशा प्रकारच्या बातम्या तुम्ही पसरवता आणि लोकांच्या मनामध्ये समज गैरसमज निर्माण करतात। मी विरोधी पक्ष नेता म्हणून माझं काम कसं असावं ते मला कळतं आहे। मी काय दूधखोळा नाही आहे, मी 32 वर्ष समाजकारण राजकारण आणि प्रतिनिधित्व करणारा माणूस आहे। त्याच्यावर तुम्ही माझी काळजी करू नका। मला ज्या आमदारांनी विरोधी पक्ष नेतेपद दिलं त्यांना ह्याच्याबद्दल काय वाटतं ते आणि आम्ही बघू। आपण बाकीचं जे काही महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, पुरुषांच्याबद्दल अपमानास्पद शब्द वापरतात, बेतार वक्तव्य करतायत, आपल्या सीएचे मुख्यमंत्री घेत आहेत तसं आपल्या इथं घडताना दिसत नाही, ठराव होताना दिसत नाही, आपल्या विदर्भातले प्रश्न आहेत, आपल्या मागासलेल्या भागातले प्रश्न आहेत, त्या प्रश्नाला आपण महत्त्व देऊ, ते जास्त महत्त्वाचं आहे। मध्य प्रदेश आणि राज्यपालची मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या राज्यपालची चर्चा सुरू आहे, दोन्ही प्रांतामध्ये वाद नाही आहे, मात्र दोन राज्यपाल एकत्र येऊन चर्चा करतात कशाबद्दल? अमरावतीमध्ये कशाबद्दल? सीमावादा संदर्भात का? कुठल्याही ऐका ना, कुठल्याही राज्याच्या सीमा वाद असेल, जिल्ह्याचा वाद असेल, तालुक्याचा वाद असेल, गावचा वाद असेल, तर चर्चेतनं तो वाद मिटू शकतो। आपला वाद हा अनेक वर्षाचा आहे, महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासूनचा तो वाद आहे। आता हा वाद सुप्रीम कोर्टात गेलेला आहे, हा वाद आता सुप्रीम कोर्टात आपण आपली बाजू व्यवस्थितपणे मांडली पाहिजे, ते त्यांची बाजू मांडतील, आपण उत्तमातले उत्तम वकील दिले पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण त्यांना कन्व्हिन्स न्यायव्यवस्थेला करायला यशस्वी झालो पाहिजे। म्हणजे हा मराठी भाषिक तिकडं राहिलेला भाग हा इंच न इंच संपूर्ण आपल्या राज्यामध्ये येईल। दादा, पंढरपूर कॉरिडॉरला जर तुम्ही आधी तिथल्या समस्या सोडवा, नदीचं खोलीकरण, स्वच्छता करा, की त्याचा एक ब्रेक, या देशाची लोकसंख्या 135-135 कोटी आहे। तुम्ही एखाद्या व्यक्तीने एखादं स्टेटमेंट केलं आणि हे असं म्हणले म्हणून तुमचं काय मत आहे? सगळ्यांच्या स्टेटमेंटला उत्तरं देण्याचा मी बांधील नाही, मी राज्यातला एक घटक आहे,
नागरिक आहे, मी विरोधी पक्ष नेता आहे, मला माझ्या संबंधित असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं मी देऊ शकतो। आता बाहेरच्या राज्यातली व्यक्ती येऊन ते उद्याच्याला काय त्यांनी स्टेटमेंट करावं हा त्यांचा अधिकार आहे, कारण संविधानाने हे अधिकार प्रत्येकाला दिले। तुम्हाला जसे प्रश्न विचारायचे दिले तसं आम्हाला उत्तरं द्यायची दिलेले आहेत, आणि तुम्हा विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाला आम्ही उत्तर दिलंच पाहिजे असं नाही, आम्ही नो कॉमेंट्स देखील म्हणू शकतो। त्याच्यावर त्यांनी काय सांगितलेलं आहे काय नाही मला काही माहिती नाही, तुम्ही लगेच उद्या मी इथलं कुणाला तरी विचारा, हां काल अजित पवार अमरावतीमध्ये आले होते ते असं म्हणले, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? अरे प्रत्येकाची मतं वेगवेगळी असू शकतात ना, इथं एवढे पत्रकार आहेत, तुझे प्रश्न वेगळे असू शकतात, ह्यांचे वेगळे, ह्यांचे वेगळे, ह्यांचे वेगळे। त्याच्यावर मला मी एवढाच विचार करतो ज्याच्यातून समाजाचं भलं होणार आहे, ज्याच्यातून त्या भागामध्ये एक चांगलं वातावरण होणार आहे, अशा ज्या बाबी असतील आणि तिथल्या लोकांचा सपोर्ट राहणार आहे अशा गोष्टी लोकशाहीमध्ये करण्याच्या करता निश्चित प्रयत्न केला पाहिजे असं माझं मत आहे।